नमस्कार, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत। तर आज आपण 5 किलोच्या प्रमाणामध्ये बटाट्याचे चिप्स कसे बनवायचे ते या व्हिडिओमध्ये बघतोय। तर आता चिप्स बनवण्यासाठी इथे मोठे मोठे बटाटे मी घेतलेत। 5 किलो बटाट्याचे चिप्स मी बनवते, पण सगळे बटाटे मी इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत, त्यामुळे मी इथे 7 ते 8 असे मोठे मोठे बटाटे घेतलेले आहेत। आता हे बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेत। कधी चिप्स बनवण्यासाठी जितके बटाटे तुम्ही मोठ्या आकाराचे घ्याल तितके चिप्स तुमचे अगदी छान आणि मोठे मोठे तयार होतात। तर मी सगळे सेम अशा पद्धतीचे 5 किलो बटाटे घेतलेले आहेत। तर आता हे बटाटे स्वच्छ धुवून मी त्याच्या साली काढून नंतर एकदा छान असे धुवून घेतलेले आहेत। बटाटा थोडा जास्त वेळ धुवायचा, म्हणजे त्याच्यामधलं जे स्टार्च आहे ते पूर्णपणे निघून जातं। आता बटाटा धुवून साल काढून तयार झाला आहे। एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये एक तुरटीचा खडा मी फिरवून घेते। फक्त मी 1 ते 2 वेळा तुरटी फिरवून घेतली, त्याच्यामध्ये टाकून वगैरे ठेवलेली अजिबात नाही आहे। तर हे बघा, अशा पद्धतीची एक माझ्याकडे छोटीशी किसणी आहे, त्याच्याने मी छान असे चिप्स बनवून घेते। ही किसणी जरी तुम्ही दिसायला छोटी दिसत असली तरी याच्याने खूप छान चिप्स पडतात आणि तितकेच फास्टसुद्धा चिप्स बनवायला मदत होते। तर हे बघा, या किसणीने मी छान असे चिप्स पाडून घेते। फार असे पातळ बनवायचे नाहीत, कारण ते वाळल्यानंतर एकदमच बारीक होतात आणि मग ते तेलामध्ये टाकले की करपतात। थोडेसे असे जाडसर ठेवले की ते छान असे तळल्यानंतर सुद्धा व्यवस्थित कुरकुरीत होतात। तर हे बघा, अशा पद्धतीने मी सगळे चिप्स इथे बनवून घेतलेले आहेत आणि अगदी एकसारखे सगळे चिप्स तयार झालेत। तुम्ही बघू शकता, बटाटे छान असे मोठे घेतले होते, त्यामुळे चिप्ससुद्धा अगदी मोठे मोठे तयार झालेत। तर ते जे चिप्स आहेत ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे। 2 ते 3 वेळा बटाट्याचे चिप्स व्यवस्थित धुतल्यामुळे जे बटाट्यामध्ये थोडं स्टार्चचं प्रमाण जास्त असतं तर ते निघून जातं आणि चिप्ससुद्धा अगदी पांढरे शुभ्र व्हायला मदत होते। जर तुम्ही बटाटा व्यवस्थित नाही धुतला किंवा चिप्स व्यवस्थित नाही धुतले तर तुमचे चिप्स अगदी थोडेसे पिवळट किंवा काळपट पडतात। तर हे बघा, यामधलं स्टार्च पूर्णपणे निघून गेले आणि चिप्ससुद्धा अगदी छान आणि सगळे चिप्स एकसारखे तयार झालेत। तरीसुद्धा हे चिप्स मी पाण्यामध्येच ठेवलेत, कारण काळपट पडू नये म्हणून। तर इथे एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी उकळत ठेवलं होतं, गॅसची फ्लेम हाय ठेवली आहे आणि आता यामध्ये घालून घ्यायची चिमूटभर तुरटी। तुरटीचं प्रमाण अगदी कमी वापरायचं, जर तुरटी जास्त प्रमाणामध्ये वापरली तर चिप्सची चवसुद्धा बदलू शकते। आता यामध्ये मी घातली चिमूटभर तुरटी। एक साधारणतः 5 लिटर पाणी असेल, 5 लिटर पाण्यासाठी 1 चिमूट तुरटी मी इथं वापरली आणि मोठे 1.5 चमचे मी इथं मीठ घातलं आहे। मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, कारण आपण चिप्स उकळवण्यासाठी पाणी जास्त ठेवलेलं असतं आणि मीठ जर व्यवस्थित तुम्ही टाकलं तर चिप्सलासुद्धा व्यवस्थित मीठ लागतं। आणि आता परत एकदा याला छान अशी उकळी येऊ द्यायची आणि मगच चिप्स आपण या पाण्यामध्ये घालून घ्यायचेत। आता हे बघा, पाण्याला अगदी छान अशी हलकीशी उकळी आलेली आहे आणि यामध्ये मी चिप्स घालून घेते। आता थंड पाण्यातले चिप्स डायरेक्ट गरम पाण्यामध्ये घातल्यामुळे पाण्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं आणि लगेचच पाणी अजिबात उकळत नाही आहे। तर मी एकाच वेळी सगळे चिप्स घालत नाही आहे, एक 2 ते 3 बॅचमध्ये मी हे चिप्स छान असे शिजवून घेते। आता चिप्स पाण्यामध्ये घातल्यानंतर गॅसची फ्लेम हायच ठेवायची आणि तुम्ही टायमर लावून एक 5 मिनिट हे चिप्स छान असे उकळवून घ्या। आता हे चिप्स आपल्याला फार असे शिजवायचे नाही आहेत, एक 60 ते 70% शिजवून घ्यायचे। जर तुम्हाला कसे शिजलेत हे जर समजत नसेल तर बरोबर 5 मिनटं हाय फ्लेमवरती शिजवून घ्या, परफेक्ट चिप्स आपले शिजवून तयार होतात। आता चिप्स शिजले की नाही हे कसं ओळखायचं, तर हे बघा, चिप्स हाताने तोडला की बरोबर अगदी कट होतोय, म्हणजे तुटतोय तो, म्हणजे परफेक्ट शिजला असं ओळखायचं। हे जर समजत नसेल तर तुम्ही 5 मिनिट उकळून घ्या, छान चिप्स तुमचे तयार होतील। आता मी लगेचच गॅस बंद करते आणि चिप्स या पाण्यामधून काढून घेते। एका चाळणीवरती काढून घ्यायचे, म्हणजे त्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल आणि चिप्ससुद्धा पटकन थंड व्हायला मदत होते आणि आपण लगेच ते वाळतसुद्धा घालू शकतो। तर मी गॅस बंद केलेला आहे आणि सगळे चिप्स एका चाळणीवरती काढून घेतलेत। अगदी हे जास्तच गरम आहेत, त्यामुळे मी एक 5 ते 10 मिनटं असेच ठेवते, म्हणजे यामधलं एक्स्ट्राचं पाणीसुद्धा निघून जाईल आणि नंतर मग मी हे छान असे वाळत घालणार आहे। तर हे बघा, हे सगळे चिप्स मी अगदी छान असे एका साडीवरती उन्हामध्ये वाळत घातलेत। तर इथे मी वाळत घातलेले सगळे 5 किलोचे चिप्स आहेत। जर चिप्स शक्यतो उन्हामध्येच वाळवा, जर तुम्ही चिप्स सावलीमध्ये वाळवले तर त्याचा कलर थोडासा पिवळट होतो आणि जर तुम्ही हे चिप्स उन्हामध्ये वाळवले तर अगदी पांढरे शुभ्र चिप्स तयार होतात। तर हे बघा, मी 2 दिवस हे चिप्स छान असे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेत आणि तुम्ही बघू शकता चिप्सचा कलर अगदी पांढरे शुभ्र चिप्स तयार झालेत आणि मोठे मोठे सुद्धा तयार झालेत। आता हे वाळल्यामुळे थोडेसे हलके दिसत आहेत किंवा छोटे दिसत आहेत, पण हे तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट फुलतात आणि चवीलासुद्धा तितकेच मस्त लागतात। मिठाचं प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट झालेलं आहे। आता हे जे चिप्स आहेत ते तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता, अगदी वर्ष 1.5 वर्ष म्हटलं तरीसुद्धा हे चिप्स आरामात टिकतात। तर आता चला, मी हे तुम्हाला तळून दाखवते की किती छान फुलतात ते।
आता चिप्स तळण्यासाठी तेल छान असं कडकडीत गरम असावं आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. हाय फ्लेम करायची नाही, कारण चिप्स लगेचच काळपट होतात. तर हे बघा, अशा पद्धतीनं चिप्स अगदी छान असे दुप्पट फुलत आहेत आणि अजिबात तेलकट होत नाही आहेत, तुम्ही बघू शकता. किंवा फार असे पातळसुद्धा झालेले नाही आहेत. जर तुम्ही फार असे चिप्स पातळ बनवले तर ते तेलामध्ये लगेच करपतात किंवा त्याचा कलर चेंज होतो. तर हे बघा, चिप्स तळल्यानंतरसुद्धा अगदी तसेच पांढरे शुभ्र तयार झालेत आणि अशा पद्धतीने मी ते 5 किलो बटाट्याचे चिप्स बनवून तयार केलेत. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, तुमचेसुद्धा चिप्स खूप छान तयार होतील. आणि हे बघा, तळल्यानंतरसुद्धा अजिबात तेलकट होत नाही आहेत किंवा असे एकदम कुरकुरीत पद्धतीचे चिप्स आपले तयार झालेत. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे चिप्स जर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले तर एक वर्षभर तरी आरामात टिकतात. तर वर्षभर तरी आरामात टिकतील. आणि अशाच खूप साऱ्या पारंपरिक आणि आता या उन्हाळी वाळवण रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या मधुशाज या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.